झी मराठी, चर्चाही होणारच। या अभियानाचे उद्घाटन आमदार डॉ. विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात आले। यावेळी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव मोरे, पन्हाळा पंचायत समितीचे माजी सभापती अनिल कंदुरकर बोरपाडले, गावचे सरपंच शरद जाधव, वारणा दूध साखर वाहतूक संघाचे संचालक शिवाजी विरंजे, HR पाटील, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉ. उत्तम मदने, माता बाल संगोपन अधिकारी डॉ. फारुख देसाई, पन्हाळा तालुका आरोग्य अधिकारी डॉ. शैलेंद्र गायकवाड, वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र डॉ. सोनिया कदम, डॉ. शुभंकर पाटील, डॉ. दीपक लाधे, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉ. आशुतोष तराळ, डॉ. जयंत नाईक, डॉ. सत्यजित चरणे, डॉ. दिलीप पाटील यांच्यासह भागातील सर्व सरपंच, पदाधिकारी, आरोग्य सेविका, आशा स्वयंसेविका व महिला उपस्थित होत्या। विनोद शिंगे, कुंभोज।